नमस्कार. गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी कोकणातील पारंपरिक गव्हाच्या पिठाचा मालपुआ बनवण्यासाठी सर्वात आधी 1 वाटी गुळामध्ये 1 वाटी पाणी घालून वितळण्यासाठी बाजूला ठेवले. नंतर मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धा चमचा जिरं, 4 सोललेल्या वेलची, पाणी घालून जाडसर वाटून घेतले. एका पातेल्यात 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी बेसन, 2 मोठे चमचे रवा, पाव चमचा हळद, थोडेसे मीठ, तयार करून घेतलेले वाटण घालून सर्व पिठात मिक्स करून घेतले. गूळ वितळल्यावर गुळाचे पाणी गाळणीने गाळून घेतले. गाळलेले गुळाचे पाणी थोडे थोडे करून पिठात घालून ढवळून व्यवस्थित मिक्स करून घेतले. रवा घातला म्हणून 10 मिनिटे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवले. पाव वाटी साधे पाणी घालून भजीच्या पिठाप्रमाणे पीठ तयार करून घेतले. नंतर भिडाच्या तव्यात कडकडीत तेल गरम झाल्यावर गॅस कमी करून मालपुआ चमच्याने घालून पसरवून घेतला. 2 मिनिटे झाल्यावर आधी कडा सोडवून अलगद परतवून दोन्ही बाजूने खरपूस असा मालपुआ भाजून घेतला. तुम्ही जास्त तेल घालून पुरीसारखा देखील तळून घेऊ शकता. खमंग, मऊ, लुसलुशीत गव्हाच्या पिठाचा मालपुआ